नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण परफेक्ट असा ढाबा स्टाईल पनीर मसाला कसा बनवायचा ते बघतोय. तर पनीर मसाला बनवण्यासाठी सगळ्यात आधी तूप घ्यायचं आहे. येस, तूप लागेल आपल्याला. एक 3 ते 4 चमचे तूप. आणि ऑफकोर्स ढाबा स्टाईल रेसिपी आहे त्यामुळे कंजूशी करायची नाही आहे. तेल किंवा तूप किंवा बटर वापरताना इथे तुपाऐवजी तुम्ही बटर वापरलं तरी चालेल, तेल वापरलं तरी चालेल, पण परफेक्ट टेस्टसाठी तूप वापरलेलं कधीही छान. आता तूप थोडंसं मेल्ट झालं की पुढे बघूयात काय करायचं. तूप गरम झालं की यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालायचा, एक चक्री फूल म्हणजे स्टार फूल, 1-2 तमालपत्र आणि त्याचबरोबर हिरवी वेलची. हे जस्ट एक 30 ते 40 सेकंद आपण सॉटे करून घेऊयात, म्हणजे त्याचा फ्लेवर छान रिलीज होईल. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा. हवं असेल तर कांद्याची प्युरी घातली तरी चालेल, पण मग ते टेक्स्चर मिस होतं ढाबा स्टाईल पनीर मसाल्याचं, म्हणून मग इथे बारीक चिरलेला कांदा घेते. आणि अर्थातच कांदा छान विरघळेपर्यंत, छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. आणि इथे एक 7 ते 8 मिनिट हा कांदा मस्तपैकी फ्राय करून घेतला. आणि तुम्ही बघू शकता कांदा मस्त झालाय, छान असा एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. आणि विरघळला पाहिजे जे आपण म्हणतो तशी ती परफेक्ट स्टेप किंवा प्रोसेस झाली पाहिजे. मस्तपैकी तुपामध्ये असा विरघळला गेलाय कांदा, मस्त मऊ पण झालाय. आता यामध्ये बाकी जिन्नस घालूयात. 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट, त्यानंतर 1 चमचाभर किचन किंग मसाला. किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरी चालेल. घरी कसा बनवायचा याची लिंक मी खाली देते. 1 चमचा धनेपूड आणि अर्थातच भाजीला रंग छान येण्यासाठी 1 चमचाभर बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरचीने काय होतं, भाजी तिखट नाही होत आणि त्याचबरोबर त्याला रंगही सुरेख येतो. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. आता हे सगळे जिन्नस मिक्स करायचे आणि आणखी 1-2 मिनिट आपण परतून घेऊया. हे मसाले छानपैकी परतून झाले की कढईच्या एका बाजूला मूव करायचे. आणि 1 चमचाभर बेसन आहे माझ्याकडे. हे बेसन 1 मिनिटभर आपण भाजून घेऊयात बाजूला. बेसन घालणं का गरजेचं काय, कारण आपण इथे बारीक चिरलेला कांदा घातलाय. कांदा एकीकडे, टोमॅटो एकीकडे असं नाही झालं पाहिजे, त्याला बाइंडिंग छान आलं पाहिजे, यासाठी बेसन घालणं गरजेचं आहे. थोडंसं हे भाजून घेऊयात आपण बाजूला. चला तर मग बेसन छान भाजून झालं की या कांद्याच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये 1 कपभर टोमॅटो प्युरी घालूयात. तर ही घरी बनवलेली टोमॅटो प्युरी आहे. कशी बनवायची याची लिंक मी खाली अटॅच करते. त्याचबरोबर यूट्यूबलाही सर्च करू शकता टोमॅटो प्युरी आणि मधुराज रेसिपी, ही 2 कीवर्ड तुम्ही टाकले की यूट्यूबला तुम्हाला ही रेसिपी मिळेल. हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता ही प्युरी व्यवस्थित शिजेपर्यंत, म्हणजे एक 4 ते 5 मिनिट आपण हे मसाला आणखी शिजवून घेऊयात मस्त. तर एक जवळपास 7 ते 8 मिनिट टोमॅटो प्युरी घातल्यानंतर हा मसाला शिजवून घेतला आणि सुगंध जबरदस्त येतोय. आणि तुम्ही बघू शकता हे तेल बाजूने मसाल्याला सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण 1 कपभर पाणी घालूयात आणि अर्थातच गरम पाणी घालायचं. गरम मसाल्यामध्ये पाणी कायम गरम घालायचं, म्हणजे मग तो मसाल्याचा तवंग छान असा वर येतो. तुम्ही बघू शकाल. मिक्स करूयात. मीठ घालायचं चवीपुरतं. शक्यतो या भाज्या थोड्याशा थिक असतात त्यामुळे मी पाणी खूप नाही घालत आहे. ही 2 मिनिट आपण ही ग्रेव्ही शिजवून घेऊयात. मग यामध्ये पनीर घालूयात. मस्त आणि
खूप छान दिसते भाजी, जबरदस्त. आणि तुम्ही बघू शकता टेक्स्चर किती मस्त आलं या ग्रेव्हीला, अफलातून. आता इथे माझ्याकडे पनीरचे क्यूब्स आहेत. तर हे 250 ग्रॅम पनीर आहे. मी पनीर फ्राय वगैरे करून घेत नाही शक्यतो, नाहीतर ते कडक होतं तळलं की, म्हणून मला आवडत नाही. आणि पनीर त्याचबरोबर ग्रेव्हीमध्ये पण खूप शिजवायचं नाही. खूप शिजवलं तर त्याचं टेक्स्चर बदलतं आणि थोडं चिळी टेक्स्चर येतं त्याला. त्यामुळे मग मी ग्रेव्ही आधी शिजवून घेतली आणि पनीर घातल्यावर फक्त एक 3 ते 4 मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. खूप नाही शिजवायचं. आणि एक मोठा चमचाभर कसुरी मेथी घालायची यामध्ये. कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान उतरतो यामध्ये. जबरदस्त. मिक्स करूयात आणि फक्त एक, जसं सांगते मी, 3 ते 4 मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. आहा, मस्त, जबरदस्त, अफलातून. माझ्याकडे शब्द नाही आहेत आता, शब्द खूप कमी पडत आहेत. इतकी सुंदर ही भाजी झाली आहे. रंग, कलर, टेक्स्चर तुम्ही बघू शकाल, परफेक्ट असं झालं आहे. परफेक्ट ढाबामध्ये आपण जशी भाजी खातो रस्टिक एकदम दिसते तशी, टेक्स्चर ही परफेक्ट तसं आलं आहे. आणि चव करून बघा, खाऊन बघा आणि मग मला कळवा. आहा, कशी खायची. नान, रोटी दोन्हीच्या रेसिपीज आहे, यूट्यूबवर सर्च करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मेन्शन करते. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. या रेसिपीच्या लिंक कॉपी करून व्हॉट्सॲप, फेसबुकवर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, खात राहा.